माय चॅनल तेजोमाई व्लॉग्स। मला बरेच कोलॅबरेशनसाठी प्रोडक्ट्स येत असतात, ह्यूज बॉक्सेस येत असतात। तर त्यामध्ये कधी कॉस्मेटिक्स असतं किंवा काही होम इसेन्शियल्स असतं किंवा काही स्किन केअर हेअर केअर प्रोडक्ट्स असतात। तर असंच मी ते वेळोवेळी अनबॉक्सिंग करत नाही, कारण की मी बाकी कामामध्ये सुद्धा असते। तर बऱ्याच दिवसापूर्वी मला हा ह्यूज बॉक्स रिसीव झालेला आणि मला खूप जास्त एक्साइटमेंट होती त्याला ओपन करण्याची की त्यामध्ये काय आहे। आणि मला मी कोणत्या कोलॅबरेशनसाठी अप्लायसुद्धा केलं नव्हतं, तर माझ्या डोक्यामध्ये काही हेच नव्हतं, कल्पनाच नव्हती की हे काय असू शकतं। तर मी ते तेव्हाच्या तेव्हा ओपन केलं आणि मी खूप जास्त शॉक झाले आणि मी तेव्हाची रिॲक्शन कॅमेऱ्यामध्ये कैद नाही करू शकले। त्यामुळे मी विचार केला की हा अनबॉक्सिंगचा सेगमेंट पुन्हा एकदा करूया। त्यामुळे मी तो बॉक्स तसाच पॅक ठेवला आहे। तर आज ती वेळ फायनली आली आहे की कॅमेरासमोर तो बॉक्स अनबॉक्स करण्याची। तर सुरू करूया आजचा व्हिडिओ। तर हा आहे तो बॉक्स। तर तुम्ही यावरूनच समजू शकता की हे काय आहे आणि कुठून आलंय। पण मी खूप जास्त ब्लेस्ड आहे की मी एवढं बघूनच मी शॉक झाले होते। मी एवढं बघूनच मी ते बऱ्याच वेळानंतर पूर्ण आनंद मी सेलिब्रेट केल्यानंतर मी ते ओपन केलं होतं। तर आपण आता हे लगेच ओपन करूया। खूप जास्त एक्साइटेड होते जेव्हा हे मी फक्त एवढंच मी वाचलं। तर आता आपण ओपन करूयात जास्त न बोलता। इथे लिहिलंय वेलकम टू दी बॉर्न ऑन इंस्टाग्राम फॅमिली। हे लेटर आहे ज्याच्यावरती कॉंग्रॅट्स वगैरे लिहिलंय आणि काही मजकूर लिहिलाय जो की तुम्ही वाचू शकता। आणि ओह माय गॉड, हे आहे एक अप्रिसिएशन म्हणू शकतो आपण इंस्टाग्राम कडून। तुम्ही याला हँग करू शकता किंवा जस्ट ठेवू शकता। यावरती लिहिलंय प्रेझेंटेड टू, माझा इन्स्टा ID लिहिलाय, बॉर्न ऑन इंस्टाग्राम रेकग्नाइज्ड क्रिएटर ऑक्टोबर 2021।